हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुम्हा सगळ्यांचं आरई फॅशन टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण ऑर्गेन्झा फॅब्रिकमधील साडीची व्ही नेकमध्ये छानशी अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. अगदी साधी, सोपी पण स्टायलिश अशी ही आपली आजची ब्लाऊजची डिझाईन बनवून तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर इथे आपली आजची छानशी ब्लाऊजची डिझाईन बनवून तयार आहे। ही ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल। चला तर मग भेटूया अशाच नवीन डिझाईन सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये। चलो बाय।